तुर्तास जाऊया एका महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी आहे नांदेडमधून. अवयव घेऊन जाण्यासाठी आलेलं चार्टर्ड विमान धावपट्टीवरून घसरलेलं आहे. विमानातले डॉक्टरांची टीम, पायलट, को पायलट सुखरूप असल्याचं कळतंय. काल रात्री 12 वाजताची ही घटना आहे. पाऊस सुरू असल्यानं विमान घसरल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. अवयव घेऊन जाण्यासाठी 2 विमानं आली होती आणि त्यातलं एक सुरक्षितरित्या पोहोचलं, मात्र दुसरं धावपट्टीवर घसरलं. अवयव नेण्यासाठी हे चार्टर्ड विमान आलेलं होतं. आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते सध्या नांदेडमधून थेट आपल्या संपर्कात आहेत. सतीश, काय नेमके तपशील आहेत या घटनेसंदर्भातले? नांदेडमध्ये एका ब्रँडेड व्यक्तीचे अवयव नेण्यासाठी 2 विमानं आली होती. ही दोन्ही विमानं चार्टर विमानं होती, परंतु एक विमान जे आहे ते 11:30 सुमारास धावपट्टीवर योग्य प्रकारे उतरलं होतं. परंतु 11:30-12 सुमारास नांदेड शहरामध्ये जोरदार पाऊस सुरू होता आणि 12 वाजेच्या दरम्यान दुसरे एक विमान जे आहे ते धावपट्टीवर उतरत असताना ते अचानकपणे धावपट्टीवरून घसरलं आणि बाजूला असलेल्या चिखलामध्ये जाऊन ते फसलेलं आहे. परंतु रात्री उशिरा घटना घडल्यामुळे याची माहिती होऊ शकली नव्हती आणि सकाळीही विमानतळ प्रशासनाने कुठली याची अत्यंत गोपनीयता बाळगली होती आणि माहिती होऊ देत नव्हते. परंतु ज्यावेळी या ठिकाणी क्रेन पोहोचली, ही क्रेन नेमकी कशासाठी जाते याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला असता हे विमान धावपट्टीवरून घसरल्याची माहिती झालेली आहे आणि आता हे क्रेनने विमान बाजूला काढण्याची तयारी सुरू आहे. ठीक आहे, धन्यवाद सतीश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सतीश मोहिते आमचे प्रतिनिधी नांदेडमधून आपल्या बरोबर होते. तर अवयव नेण्यासाठी चार्टर्ड विमान आलेलं होतं, ते धावपट्टीवरून घसरल्याची घटना नांदेडमधून समोर येते.